नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सौ तृप्ती सबून माणगावकर, मनभर रेसिपी मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम टेम्पटिंग रेसिपी. म्हणजे त्या रेसिपीचं नाव ऐकलं तर तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी बनवणार आहोत, जी आपण लहानपणी भरपूर खाल्ली, आताही खातो. पण लहानपणीची त्या रेसिपीची जी टेस्ट आहे ती आता नाही आहे. त्यामुळे ती एकदम मस्त अशी ती पानाला लावली जाते, अशीही खाल्ली जाते. सगळ्यांची आवडती रेसिपी. तुम्ही म्हणाल ही किती आमचं वेळ घेते, किती उत्सुकता वाढवते. आता मी तुमची उत्सुकता नाही वाढवणार आहे. आपण बनवणार आहोत बिना तेलाचं ब्राह्मणी पद्धतीचं कैरीचं लोणचं, आणि ते झटपट होणार आहे आणि पटकन खाऊ शकता. म्हणजे आत्ता बनवलं की आत्ता खाऊ शकता. तर चला तर बघूया आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं. ही आहे कैरी, 1 किलो कैरी आहे. त्याचे मी हे असे बारीक काप करून घेतले. धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, मालवणी मसाला, हळद आणि हिंग. आता ही जी आपण बारीक केलेली कैरी आहे एका मोठ्या भांड्यात घेऊया. हे लोणचं तुम्ही म्हणजे कुठचंच लोणचं म्हणा किंवा मुरंबा म्हणा, काही म्हणा, आंबट पदार्थ जर करायचा झाला तर तो पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यात नाही करायचा. तुम्ही प्लास्टिक म्हणा, प्लास्टिक मध्ये पण नाही करायचं. तर तुम्ही प्लास्टिक मध्ये करणार असाल तर तेवढ्या पुरती मिक्स करायचंय म्हणून घेऊ शकता. नंतर ते स्टीलच्या भांड्यात करा, नाहीतर सर्वात उत्तम म्हणजे मातीचं भांड. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 4 चमचे धना पावडर, सॉरी जिरा पावडर. 4 चमचे आपण जिरा पावडर घालतोय आणि 4 चमचे धना पावडर. आता तुम्ही म्हणाल की असं तर आपण लोणच्यामध्ये धना जिरा पावडर कधी घातलेलंच नाहीये, पण धना जिरा पावडर घालून बघा, खूप छान लागतं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे काय की आपण जेव्हा कैरीमध्ये मिरची, मीठ, मसाला, हळद, हिंग आणि साखर आणि हे जेव्हा घालतो तेव्हा 8 दिवसानंतर थोडंसं त्याला बुळबुळीतपणा आल्यासारखं वाटतं. पण ते खराब झालेलं नसतं, पण त्याला बुळबुळीतपणा येतो. तो बुळबुळीतपणा न येण्यासाठी आपण धना जिरा पावडर घालायचं. आता आपण घालतो काश्मीरी मिरची पावडर, मालवणी मसाला, हळद. आता ह्याचं प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला नंतर लिहून देणारच आहे, पण आपण एकदम फिक्स असंच आहे असंही सांगू शकत नाही. कारण काही कैऱ्या जास्त आंबट असतात, काही आंबट नसतात, त्यानुसार आपल्याला घालायचं असतं. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर साखर. आता जिथे आंबट आणि तिखट एकत्र आल्यानंतर साखरेची किंवा गुळाची गोडी ही हवीच. कारण साखर किंवा गुळ घातल्याशिवाय त्याचा टेम्पटिंगपणा येत नाही आणि आपल्या जिभेवर लाळ येत नाही. जिभेवर लाळ आली की कसं त्याच्याने आपलं पचनक्रिया चांगली होते. जिभेला लाळ आल्यानंतर आपण जे जेवतो ते पचलं जातं. आणि लोणचं हा असा प्रकार आहे की 4 घास जास्तच जातात. आणि लहान मुलंही किंवा आपणही म्हणा, भाजी नसेल काही नसेल तर आपण लोणच्याबरोबर खाऊ शकतो. आणि हे तर लोणचं झटपट आहे, ह्याच्यात तेल घालायची गरज नाहीये की मुरत ठेवायची गरज नाहीये. हे सगळं करून झाल्यानंतर 10 मिनिटं ठेवा, 10 मिनिटांनी तुम्ही खाऊ शकता. 10 मिनिटं पण मी जास्त सांगते, तुम्ही बनवल्यानंतर लगेच खाऊ शकता. आता आपण हे सगळं एकत्र करूया.
मध्ये काढूया आणि 5 मिनिटं किंवा 2 मिनिटांसाठी ठेवून देऊ. 2 मिनिटांमध्ये ते मीठ आणि साखर एकत्र झाल्यानंतर पाणी सुटेल किंवा आपलं लोणचं रेडी आहे. हे तुम्ही लगेच खाऊ शकता आणि पाहिजे तेवढं खाऊ शकता. पाहिजे तेवढं म्हणजे तुम्ही पूर्णच खाऊ नका, त्याचाही बाद होईल तुम्हाला, म्हणजे त्रास होईल त्याचा. पण जसं आपण जे तेलातलं लोणचं असतं ते थोडंसंच खाऊ लागतं किंवा थोडंसंच खाल्लं जातं, कारण त्याने त्रास होतो, ऍसिडिटी होते. त्याने आपल्याला ऍसिडिटी होते आणि त्या ऍसिडिटीमुळे लोणचं मग खावंसं वाटत नाही. हे लोणचं तसं नाही आहे. हे माझ्या आजीची, माझी आईची आई, तिची रेसिपी आहे. ती हे असं लोणचं बनवायची आणि आम्ही खूप खायचो. म्हणजे आजी असं बनवून ठेवायची आणि आई आमची झोपली, आई म्हणजे आम्ही आजीला आई म्हणतो, आई आमची झोपली की आम्ही दुपारी लोणचं चोरून खायचो. एवढं हे लोणचं टेम्पटिंग आणि खूप मस्त आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे आणि तुमची जिभेला लाळ आणणार आहे. बघा आता एक नंबर, तुम्ही करूनच बघा. हे एवढं छान लागतं ना, एकदा खाल्ल्यानंतर खावंसं वाटतं. खूपच छान आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कळवा आणि ही करून बघा. खरंच एकदा करूनच बघा, कारण खूपच छान आहे, खूप म्हणजे खूप. आणि ही रेसिपी आमच्या मनभरची, म्हणजे मनभर हॉटेलची स्पेशालिटी आहे. ही आम्ही असं लोणचं बनवतो आणि जेव्हा म्हणजे आमच्याकडे जे जेवायला येतात त्या कस्टमरांना हे लोणचं खूप आवडतं. हे विकतही घेतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सहित. बाय बाय. काळजी घ्या.